नमस्कार. आज आमगे G.S.B सेवा मंडळ अंतू श्री स्वप्नील बांदोडकर जी आयलेलो सर. ही इज वन ऑफ द मोस्ट loving, I should say, most loving singer of Marathi film industry as well as Bollywood. So, sir, we would like to know, how did you feel coming here today with us? I'm absolutely, it's beyond words because I've come here for the first time, and the moment I saw Bappa, I couldn't take my eyes off. इतकी सुंदर प्रतिमा आहे, इतकी सुंदर मूर्ती आहे की यू गेट ग्लू टू दॅट प्रतिमा. आणि आय एम रिअली फॉर्च्युनेट की इतक्या वर्षांनी मला आज पहिल्यांदा योग आला. कदाचित बाप्पाचीच इच्छा असेल. सो आय एम रिअली थँकफुल टू द आयोजक कॉल्ड मी हिअर. थोडीशी सेवा पण करणार आहे. माझं एक नवीन गाणं आहे, रिलीज झालं आहे. ते मी आणि वैशाली सावंत आम्ही दोघं गाणार आहोत. सो तुम्ही ते गोड मानून घ्यावं. बाप्पाच्या चरणी एक आम्ही छोटीशी भेट प्रस्तुत करणार आहोत. सो थँक्यू फॉर इन्व्हायटिंग मी. थँक्यू फॉर हॅव्हिंग मी हिअर. इट वॉज ॲब्सोल्युटली स्टनिंग. आणि since you are here, we won't leave you without hearing 2 lines for our viewers, please. Okay, so I'll sing my popular song. त्या सप्तसुरांच्या लाटेवरुनी साधाई कुणी होई, राधा ही बावरी, हरीची राधा ही बावरी. I think this is the most loved song of the entire nation. Thank you so much. Thank you. Ganpati Bappa. मोरया.